तीन आहे आम्ही 3 बस. एकच चपाती द्या. नमस्ते सर्वांना. तर आज शिर्डीमध्ये आमचा दिवस दुसरा. कालचा दिवस तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला असाल. समोरचा व्ह्यू तुम्हाला आम्ही नाही दाखवलं होतं ना. समोरचा व्ह्यू बघा किती छान वाटतं बघा. ओपन व्ह्यू आहे. आणि त्यासोबतच आता शिर्डी डे 2मध्ये आम्ही काय काय एक्सप्लोअर करणार आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसेल. आम्ही VIP जेवायला चाललो आहे. VIP जेवण, शिर्डीचा VIP जेवण, VIP माणसांसाठी. चला रेडी, चला जाऊया. आणि इथे पण बघा आपल्या इकडे कसं आहे होमस्टेमध्ये तसंच आहे. हे काढलं की लाईट गेली ना लाईट सर्व की टॅग सोबतच. इकडे काही इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही इकडे सर्व वाचू शकता की मंदिरात कार्यक्रम किती वाजता आणि किती वाजता होतं. त्यासोबतच शेड्यूल सर्व मंदिराचं किती वाजता काय आहे ते आणि काही इन्स्ट्रक्शन्स. चला. तर असं आम्ही रूमच्या बाहेर आलो. आरती सुरू आहे ना. आणि हे बघा असेच इकडे पण तसेच रूम आहेत सर्व. काजल, मला वाटतं हा समोरचा रूम आहे ना ते एक 1 नाईटसाठीच आले होते. काल रात्री 2 ट्रेन येतात ना. वंदे भारत ही 12 वाजता येते दुपारी आणि बाकीचे 2 ट्रेन रात्री येतात. ते रात्री रेस्ट करून आंघोळ करून दर्शनाला जाऊन आज रात्री निघतील. 1 डे ट्रिप पण इकडे सफिशियंट आहे शिर्डीला. पण आम्ही 2 डे का घेतला जरा आरामात करूया. घाई नको व्हायला. चल ये. चला बाय बाय. आता तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर VIP जेवायला चला. चला आरामात. भोजनालयाला जायला चालत सुद्धा जाऊ शकतो. कसं जरा जास्त दमायला नको म्हणून ऑटो केले आपण. बघा इकडे पण डोसावाला आहे बघ. काजलला डोसा खायला वाटतंय. इथे लिहिलं आहे एअरपोर्ट 14 किलोमीटर. एअरपोर्ट सुद्धा आहे इकडे. जातेस. शनी शिंगणापूर 70 किलोमीटर. मंदिर आहे ना. गेट नंबर 5. आज मार्केट बघणार काय काजल. एक माणसाचे 50 रुपये. स्पेशल सिटिंग प्रसाद कुपन 50 रुपीज ऑनली. 3 माणसाचे 150 रुपये. आणि त्या साईडला आहे ना आपल्या त्या साईडला आहे आज. मग मी या साईडला आहे, फ्रंटला आहे. आम्ही तिकीट तर काढली आहे VIP जेवणाची. तर पहिलं फोटो काढूया. ते बघ जेवढी फ्री फूडला जेव्हा गर्दी आहे तेवढी बघ VIPला 1/10%. चला तिथे पायऱ्या मस्त आहेत ना. तीन आहे आम्ही 3 बस. एकच चपाती द्या. सिटिंग वेगळी ह्याची आहे ना. म्हणजे असं फॅमिलीमध्ये हां ग्रुप असेल ना तर पूर्ण ग्रुप वगैरे.
बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी ना, डाळ. आज बरं होतं, काल आपली हे होतं ना, गाजर आमटी होती ना. हां ठीक आहे. लापशी कांदा, हां बाद झाला एवढंच, एकच बाद झाला. कांदा नको. लागला तर घेऊ शकतो परत. हे एकदाच ना, लापशी एकदाच. हां भात वाढा अजून थोडा. बस बस. किती मोठी आहे, VIP सारखीच आहे. मोठेच आहे, मोठे VIP लोकांसारखे मोठे खाल्लेले आहेत. डबल आहे, डबल. डबल चपाती. काल मसूरची होती. भाजी एकदम छान आहे. इकडे तरी ठेचा पण दिला, ठेचा. भाजी का, भाजी चांगली आहे ना. भाजी चांगली आहे. तिखट आहे. साखर दिली आहे, मीठ दिली आहे, दही दिलं आहे, ठेचा दिला आहे, पापड दिला आहे. लापशी काल लापशी होती. आज पण लापशी आहे. इथे बघा मी परत सर्व घेतलं. अशी येतात ना विचारायला, सारखे विचारायला येतात. काय पाहिजे ते विचारायला येतात ना. मम्मीने संपवलं बघा सर्व. क्या बात आहे. हे लापशीचा लाडू बनवलाय तो खा. हा काजलनी पण परत भरून घेतलं बघा सर्व. नाही. ही चटणी तिखट आहे जरा ना, हां, पण चांगली आहे. चांगली आहे पण. आणि दही पण छान आहे. दहीचा चमचा कुठे गेला माझा. आईकडे वॉश बेसिन चांगले आहे ना इकडे, क्लीन. मोठीची मोठी आहे, तेवढे मोठी बघा. पूर्ण एक एंगेजमेंटचा हॉल असतो तेवढा आहे. फक्त वॉश बेसिन एवढा मोठा आहे. ही एंट्री. सर्वात मोठी हे बघायचं आहे मूर्ती. जेवून झालंय, आता वाटतंय असं की गादी टाकून झोपून जावं. समोर. हा ते गार्डन मध्ये छान वाटतं एकदम. वाटेल. चाफा पण आहे, सुगंध पण चांगला आहे. रूम फ्रेशनर, चाफ्याचं झाड बघा. आणि पिशवी कुठे आहे? साईबाबा कसे मम्मी स्वतःच्या हाताने बनवायचे बघते. हो, स्वतः हात घालून ढवळायचे, हाताने द्यायचे. मग इकडे पण तर तेच आहे सर्व. हो, आणि इकडून सर्व लापशीचा एकदम सुगंध येतोय. सुगंध येतो लापशीचा. तर आपण ही थाली घेतलेली 50 रुपये. एक अशी थाली आहे पैसे देऊन, VIP थाली 50 रुपये. आणि एक बाजूला आहे ती फ्री थाली आहे. कॉमनमध्ये काय माहिती का, भात किंवा भात डाल आणि 2 भाज्या आणि लापशी स्वीट हे कॉमन आहे दोघांमध्ये. हा. आता ह्या 50 रुपयाच्या सर्व्हिसमध्ये एक्स्ट्रा काय माहिती का, सिटी सर्वात आधी तर एक वेगळं सेक्शन दिलं आहे. एक चांगला सेक्शन दिलं आहे ना. तसं होय. हॉटेलमध्ये कसं असतं, आपण तसं दिलंय. फॅमिली बसू हां, शकतो. family. दुसऱ्या ह्याच्यात बसायला नको असेल हां. तर ही एक पहिली बेनिफिट 50 रुपयातला. दुसरं आहे की थालीमध्ये दही, दही, चटणी, पापड. साखर आणि पापड आणि मीठ. आणि मीठ. म्हणजे एक दही दिलेलं आहे, पापड दिलेला आहे, हा. साखर, मीठ आणि साखर, मीठ ठेचा आणि ठेचा ठेचा पण दिलाय, ठेचा. चटणी ठेचा. तर ह्या सर्व गोष्टी थोडेसे ॲड ऑन झाले.
तर 50 रुपयाच्या हिशोबाने आणि ह्याचा वॉश बेसिन पण आतमध्ये ज्याच्यात हँडवॉश दिलेला आहे. थोडा सेक्शन वेगळं वाटतं, थोडासा चांगलं वाटतं, तर 50 रुपये ही वर्थ आहेत. बरोबर चांगलं ना? वाटतं पण चांगलं आहे. पण असं फ्रीवाल्याने असं समजू नका की तिकडे एकदमच जास्त आम्हाला काय कमी देतात काय, असं काही नाही. सारखं येऊन विचारतात पाहिजे काय म्हणून. हां, आणि अजून एक टिप दे, काहीतरी टिप काय देणार? नाही जेवण म्हणजे तुम्ही हळूहळू जेवा, पण सारखं विचारतात येऊन हां. जेवण पाहिजे का म्हणून. आणि सुरुवातीला मी सांगतो, सुरुवातीला जरा कमीच घ्या. बरोबर आहे ना? होय. जास्त घेऊ नका, जास्त भात घेऊ नका, जास्त भाज्या घेऊ Waste नका. नाही घालवायचा. मला वाटतं लापशी एकदाच देतात. लापशी खाली एकदाच देतात. कधी कधी लास्ट टाइम आपण 3 वर्ष अगोदर तेव्हा शिरा दिलेला आपल्याला. होय. काजल आली होती तेव्हा बुंदी दिली होती. बुंदी होती हां, तर असं मी म्हणतोय की एकदा थोडा सुरुवातीला घ्या, मग लागेल तेव्हा भात घ्या. वरण देतात, भाज्या देतात, चपात्या देतात परत, होय. है ना? जास्त घेऊ नका आणि वेस्ट करू नका. चपात्या पण मोठ्या आहेत, तर एक- एकमध्येच पोट भरतं. जेवढा एकदा देतात ना तेवढ्यात एका माणसाचं पोट भरू शकतो. आणि जर कमी खाणारे असेल मम्मीसारखे, तर त्यांनी ना सुरुवातीला एकदम कमीच घ्या. बाकीचं वातावरण बघा एकदम छान आहे ना. आणि मंदिरापासून आपलं हे वॉकेबल डिस्टन्समध्ये आहे. होय. मी पुन्हा चालू